नमस्ते मित्रमैत्रिणी, श्रुती किचन्स मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे। आज मी तुम्हाला उन्हाळा स्पेशल सांडगे करून दाखवणार आहे। चला तर आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया। मटकीची डाळ घेतली आहे 1 वाटी, मिक्सरला बारीक करून घेऊया। आपली डाळ अशी दळून झाले, अशी आपल्याला रवा दळायचे, एकदम बारीक नाही दळायचे। भांड्यात काढून घेते। इथे 1 वाटी चणा डाळ घेतले, ती मिक्सरला आपल्याला बारीक करून घ्यायचं। अर्धे अर्धे लावून घेते। आपली चण्याची डाळ दळून झाले। छोटी वाटी आणखी मुगाची डाळ घेतली, ही आपण बारीक करून घ्यायची। डाळ दळून झाले। इथे मी मसूरची डाळ घेतली, 1 वाटीलाही थोडी कमी आहे, अर्धा वाटी घेतलेली आहे। मसूरची डाळ पण दळून झाली, त्याच्यात घालून घेऊया। ते मी तुरीची डाळ घेतली, छोटी वाटी, पूर्ण भरून नाही घेतले। हे आता बारीक करून घेऊया। आपली डाळ तुरीची दळून झाले। आता आपल्या सगळ्या डाळी दळून झालेल्या आहेत। तुम्हाला सगळ्या डाळी घ्यायच्या नसतील तर फक्त मटकीची आणि चण्याची डाळ किंवा फक्त चण्याच्या डाळीचे तुम्ही सांडगे बनवू शकता। मी मिक्स डाळी घेतल्या थोड्या। आता आपले दळून झाले, आपण साईडला करूया। इथे मी अद्रक घेतलंय, स्वाप करून घेतले, 1 इंच जास्त आहे थोडं। लसणाचा 1 पाकळ्या घेतल्या, 10-12। थोडी कोथिंबीर घेतली, 2 मोठे चमचे धने घेतलेत आणि 2 चमचे आपल्याला जिरं घालायचंय। आता आपण हे सगळं मिक्सरला वाटून घेऊया। आता यात मी 1 चमच हळद घालते, अर्धी तिखट वाटी तिखट घेतले लाल, चवीनुसार मीठ घालायचे, थोडं हिंग घालते। आता आपण हे जे वाटून घेतले ते घालायचे, चांगलं मिक्स करून घेते। आपण हे मिक्सरला वाटून घेतले, ते त्यात घालून घेऊया आणि ते छान मिक्स करून घेऊया। आता आपण ह्याच्यात सगळं मिक्स करून घेतलंय छान। आता त्यात थोडं थोडं पाणी घालून आपल्याला छान असं घट्ट भिजवून घ्यायचंय। हे बघा, आपलं पीठ छान असं मळून झालेलं आहे, सगळं एकजीव झालेलं आहे छान। आता हे आपण थोडा वेळ झाकून ठेवायचं आहे, 1 अर्धा तास झाकून ठेवणार आहे मी। आणि हे पीठ भिजवायला मला पूर्ण 1 ग्लास पाणी लागले। आता हे मी झाकून ठेवते अर्धा तासासाठी। हे बघा, आपलं पीठ छान झालेलं आहे। आता इथे मी एका परातीला तेल लावलंय, तुम्ही सुपात, परातीत, ताटात असं सुकत घालू शकता किंवा कोरडा सुक्या कपड्यात घातले तरी हरकत नाही। मी तर तुम्हाला ताटामध्ये लावून दाखवते। मी परातीला तेल लावून घेतलंय आणि हे बघा असं घ्यायचं आणि मग असं मोडत जायचे, छोटे छोटे टाकायचे, जास्त मोठे नाही टाकायचे, मग लवकर सुकतात आणि मस्त शिजतात पण लवकर ते। तर या प्रकारे आपण सगळे असे घालून घेऊया। मी अशा प्रकारे घरातच पंख्याखाली हे सांडगे बनवून घेतलेत आणि आता ह्याला 2-3 दिवस कडक ऊन लावून नंतर हवा भरणीत बंद करून ठेवणार। आपले सांडगे बनवून तयार आहेत। हे छान सुकलेले आहेत। ह्याची भाजी खूप छान स्वादिष्ट होते। हे तुम्ही नक्की करून पहा व कसे वाटले ते कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका। व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। आजची रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद।